प्रिय रसिक मित्रांनो, आजची कविता आहे गारवा. थंडीचे गुलाबी दिवस आहेत. मन मनास हाक देत असतं आणि प्रीतीचा चांदवा मात्र नभात फुलतो. ही इथली सकाळ कधी सायंकाळ होते ते कुणालाच कळत नाही. आणि यातून ही जागलेली कविता, कवितेचं नाव गारवा. सकाळचं ऊन जसं बोलकं होतं, सकाळचं ऊन जसं बोलकं होतं, मनातल्या भावनांना तसंच मग हसू येतं. सकाळचं ऊन जसं बोलकं होतं, मनातल्या भावनांना तसंच मग हसू येतं. क्षणानंतर क्षण चढत आभाळात मग येते ऊन, क्षणानंतर क्षण चढत आभाळात मग येते ऊन. गार गार वाऱ्यामध्ये पुरतं जाते पसरून, गार गार वाऱ्यामध्ये पुरतं जाते पसरून. पाखरांचा किलबिलाट दिशा दिशात पसरते, पाखरांचा किलबिलाट दिशा दिशात पसरते. झाडांच्या पानातून हळूच मग गारवा येते, झाडांच्या पानातून हळूच मग गारवा येते. हिरव्यागार गवतावरचे हसरे होतात दवबिंदू, हिरव्यागार गवतावरचे हसरे होतात दवबिंदू. ओल्या तिच्या पावलांना हळूच लागतात शोधू, ओल्या तिच्या पावलांना हळूच लागतात शोधू. ती मग लाजरी होऊन हळूच त्यावर पाय देते, ती मग लाजरी होऊन हळूच त्यावर पाय देते. काळजामधलं मन घेऊन त्याच्या मनास हाक देते, काळजामधलं मन घेऊन त्याच्या मनास हाक देते. क्षणाक्षणात गारवा असा फिरून जातो अंगाभोवती, क्षणाक्षणात गारवा असा फिरून जातो अंगाभोवती. तिची नजर होते तेव्हा मग भिरभिरती, तिची नजर होते तेव्हा मग भिरभिरती. मनामधलं ऊनपण दाटून येते उरात, मनामधलं ऊनपण दाटून येते उरात. गारव्याचे ओले क्षण थांबतात तिच्या डोळ्यात, गारव्याचे ओले क्षण थांबतात तिच्या डोळ्यात. गारव्याची ओली काया चढत जाते हळूहळू, गारव्याची ओली काया चढत जाते हळूहळू. मनामधलं जग सारं वाहते मग झुडू, मनामधलं जग सारं वाहते मग झुडू. दुपारच्या वेळानंतर सूर्य थोडा ढळतो, दुपारच्या वेळानंतर सूर्य थोडा ढळतो. दिशा थोडी बदलत मावळण्याकडे वळतो, दिशा थोडी बदलत तोही मावळण्याकडे वळतो. तिचंही मन भारावतं, तिचंही मन भारावतं सांज होता होता, तिचंही मन भारावतं सांज होता होता. पुन्हा गारव्यात भिजून जातं त्याची आठव होता होता, पुन्हा गारव्यात भिजून जातं आठव होता होता. प्रेमवियोगाचं दुःख या गारव्याने मात्र व्यक्त केलेलं आहे. निसर्ग आणि प्रेम कधीच मात्र विलग होऊ शकत नाही. तिच्या मनाची होणारी धडपड म्हणजे हा गारवा. कदाचित हा निसर्ग मात्र तिला सर्व बाजूने आनंद देत राहील असं कवीला वाटतं. तिच्या पंखांना थंडीची ऊब पुन्हा पुन्हा नव्याने मिळावी, सुखद फुलांचे चांदणे तिच्याही अंगणात पडावेत, तीही विलोभनीय व्हावी. या सुंदर कल्पनेतून निर्माण झालेली एक मनोभावनेतील एक कविता गारवा. कवी हरीश गायकवाड.